मगच्या भाव आणि बहिणीनो, आमचे जे पूर्वज जे असले 15 सेंचुरीमध्ये, ते आमची कास्ट वेगळी असलेली. ते सांगत ना, आता जो बिशप असून देत किंवा तो फादर असून देत, त्यांचे पूर्वजांचे कास्ट जी असलेली ती वेगळी असलेली. जे झाले ते झाले, किती पण झाले, आता काय प्रॉब्लेम ना. आता आम्ही आमच्या जे कॅथलिकचे फेथ असा त्याच्यामध्ये वागता. पण माझे एकच असा, आता 150 वर्ष झाली किंवा 100 वर्ष झाली, आमच्या आमच्या मिशनरीचे व्हडले कॉलेजेस असतात, इंजिनिअरिंग, नर्सिंग, डॉक्टर आणि किती किती असा. आमच्या लोकांकी गरीब असतात अजून, त्यांना तुम्ही बरे एज्युकेशन द्या, हांव म्हणता फ्रीमध्ये द्यात. मग ती तुम्ही डोनेशन देतील, तुमका डोनेशन देतील, म्हाका गॅरंटी असा. आमच्या जो कॅथलिकचो लोकांचो फेथ असा ना, खूप व्हडलो असा. तुमका फादरीन आणि सिस्टरीन जर किंवा बिशपान म्हटले आमका 1 लाख रुपये जाय, ते 1 लाख रुपये देतील. पण आमच्या लोकांकी तुम्ही व्हडले एज्युकेशन द्यात. तुम्ही किती करतात, बाहेरच्या लोकांकी व्हडले करतात, आमच्या लोकांकी व्हडले करा, फ्रीमध्ये करात. पुढच्या 20 वर्सां फ्रीमध्ये करात. तुमका सांगता आमची लोक तुमका पैसे देतली.